Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. नमस्कार. आम्ही असतात पेडणे फिश मार्केट हांगा असतात आणि हांगा लोकांचे जे फिश जे विकतात त्यांचे मागणी असा की हैसर जे जमीन आसा थंयसर पावसाची उदक येता आणि साचता आणि भरता आणि तांकां मासे विकपाक त्रास जाता. त्याच बरोबर वयली जी छप्पर आसा आता काहीतरी रिपेरिंग केलेले आसा, पण ह्याच्या पयलीं इथे पावसान तांकां गळती जाता आणि खूप त्रास जाता. सो फिश जे विकणारे जे महिला असतात त्यांची एकूच मागणी असा की हंसर नवीन फिश मार्केट बांधून देऊचे. पाणी घेतलं तरी ती पाण्याची सोय आणि मस्त सुंदरपैकी मार्केट बांधून द्या. सध्या जगात सुद्धा आम्ही व्यवस्थित देतो तुमका. ही जी पाहुणी आहे ना व्यवस्थित देतो आम्ही. खूप जातात या वाटेने येतात ना सारखे ब्लॉक जाता. हा ना हांगा रिटर्न येता ह्यो मातसो सकल जावं ह्या वाटेनसून मागीर वयतले कशे ह्या वाटेन परतून येता. चालूच जायना खूप वर्ष झाली. कितले वर्सां जाले तुम्ही हांगा? हांव 20 वर्सां जाली. 20 वर्सां जाली. ह्या संदर्भात आम्ही संबंधित चेअरपर्सन जे असतात सिद्धेश पेडणेकर तांकां विचारलें. तांच्यांनी सांगला की बेगिनात बेगीन हे काम जे आसा जातलें अशें तांच्यांनी आमकां सांगलेलें आसा. ऑलरेडी त्या एस्टिमेटन आता जो ॲडमिनिस्ट्रेशन बिल्डिंग आहे त्या एस्टिमेटन तो ऑलरेडी फुल रिन्युएड आहे. आम्ही हे आता थोडे हे जरा थोडे हातीन घेऊन पुढे आम्ही फॉलोअप करून बेगीन हातीन घेऊन ते बेगीन काम करून जायचं. आता कायचं सीओ करायचं मी काय करणार हाती पणजे दिला सीओ कडे ते संदर्भात खंयची मिटींग आसा ती पावंक ना. सीओ कडून चौकशी करता डिटेल स्टुडंटां खातीर पेडणेच्यान मुरकूल मार्केट.